कशासाठी करतोय? खरं आपल्याला थोड्याच दिवसांमध्ये कन्याकुमारीला जायचं आहे, तर त्या ठिकाणी असणारा समुद्र, त्या ठिकाणचा असणारा पाऊस, हा तिथे गेल्यानंतर आपला सूट झाला पाहिजे. चेहरा आठवतो मित्रांनो, ह्या पाण्यापाशी आल्यानंतर कायम त्याचा मला चेहरा आठवतो. त्याने खाल्लेला वरण फात अक्षरशः पोटामधून तोंडावाटे बाहेर आला होता. हा चेहरा सदैव माझ्या डोळ्यापाशी राहतो. मी पाण्यापाशी आल्यानंतर मला त्याचा चेहरा आठवतो. मी त्याला काढताना किंवा पोहायला जाण्या अगोदरचा चेहरा आठवतो. मी नका जाऊ म्हणत होतो. तर मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं, जर तुम्हाला पोहाय येत नसेल ना तर अशा ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी जाऊ नका. अनेक वेळेस अनेक प्रसंग आपण जवळून पाहिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी विलास ओक्सोरे आपल्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर पोहणं या विषय आपल्याला खूप आवडीचं आहे आणि या पोहण्याविषयामध्ये बरेच दिवसांपासून पोहण्यासाठी खरं तर गेलो नाही. जवळपास एक 5 किंवा 6 महिने होत आले असेल पोहण्यासाठी गेलो नव्हतो. तर आज मी आणि माझा मित्र असे आम्ही दोघे आज पोहण्यासाठी निघालेलो आहे. सुपं म्हणजे तसं माझं गाव आहे आणि या गावामधलं सुपं म्हणजे जे तलाव आहे ना, त्या तलावामध्ये खूप मोठं तलाव आहे आणि त्या अशा तलावामध्ये संपूर्ण तलाव आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटत. आज मी ठरवलेलं आहे की आपला असणारा तलाव हा पूर्ण करायचा आहे आणि मी माझा मित्र त्या दिशेने निघालेलो आहे. आपल्या जुडेल आपले धन्नू पण आहे. चला संपूर्ण व्हिडिओ पहा, किती वेळ लागतो साधारण एक तलाव पूर्ण करण्यासाठी आपला. आज आहे आता पोहण्यासाठी चाललेलो, तर मित्र बोलले आज आपल्याला काहीतरी खायचे. आता मी तर खरं तर शाकाहारी झालेलो आहे 1 वर्षासाठी आणि ठिकाणी आपण सनी चायनीज या ठिकाणी चायनीज घेण्यासाठी आलेलो आहे. तर काय काय घ्यायचं? नूडल्स तुला, ए तुला रे नूडल्स आहेत ना, तर 2 हाफ नूडल आम्हाला तर काहीच नको. तर हे सनी चायनीज, जर कधी सुपे गावामध्ये आलाच तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला अतिशय उत्कृष्ट चांगल्या क्वालिटीचा चायनीज या ठिकाणी तुम्हाला खायला भेटत. पाहताना ह्याला प्युअर बॉइनलेस म्हटलं जातं कारण चिकनमध्ये अनेक प्रकारचे चिकन असतं, त्यामध्ये स्किन यूज केली जाते, बॉइनलेस यूज केलं जातं. काही ठिकाणी कॉर्नफ्लावर लावून ज्यादा तर खरं तर मटणाचे पीस टाकले जातात. आपल्याला वाटतं खरंच ते मटण आहे पण ते मटण नसून ते बॉइनलेस असतं. हे तुम्ही जे पाहताना हे प्युअर बॉइनलेस ह्याला म्हणतात. प्युअर चिकन, त्या चिकनला फ्राय करून त्याला बॉइनलेस तयार केलं जातं. आणि हे पूर्ण तुम्ही पाहता हे चॉपसीसाठी आणि हे राईस. आता आपल्याला त्यांनी 2 नूडल्स सांगितलेले आहेत बनवायला. म्हणून आपण आपल्यासाठी घेतोय अतुल खरं तर डम हा आपला मित्र आहे आणि त्रिकुट हॉटेल जसं त्याच्या कधी वरच्या पेट्रोल पंपावरती आल्यानंतर त्याचं समोर तुम्हाला हॉटेल पाहायला भेटत. आता हॉटेलमध्ये आपण मस्त विकी आहे ना, त्याला भेळ बनवायला लावूया. भेळ आहे का? आता नेमकं काय झालंय? भेळ नाही आहे. भेळ खायची होती पण आता बोलला मटकी अजून काही बनवलेली नाही आहे तर तुला थांबायला लागेल मटकी उचल. आता एक काम करतो, मॅगीसाठी पाणी उकळलेलं आणि ती मॅगी बनवतो आहे, मॅगी खातोय का? मी बोललो वेळ नाही आहे आमच्याकडे कारण आम्हाला संपूर्ण तळ आता पोहून पूर्ण करायचं आहे, त्यामध्ये वेळ जादा जाणार आहे. मग एक काम कर, तू चिवडाच दे, मग आता उपासाचा चिवडा माझ्यासाठी आणि या दोघांसाठी. खरं तर चायनीज म्हणजे की काय घेतलं तुम्ही? नूडल, नॉनव्हेज नूडल आहे. चला घ्या ते. निघालेलो आहे आम्ही तळ्याच्या दिशेने. चल आपल्यासाठी उपासाचं चिवडं आहे. आज थोड थोड खाणं बघ.
त्याचे काय चुकं नाही सकाळ ना त्याने पण जेवण केलं नाही गावाकडली वेगळीच मजा असते कारण आयुष्यामध्ये पैसा हा सर्वस्व आहे की नाही माहिती नाही ज्यावेळेस पैशाची कमतरता भासते ना त्यावेळेस वाटतं की पैसाच हा सर्वस्व आहे आणि ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला जीवन जगता येत नाही त्यावेळेस तो म्हणतो पैसा हा सर्वस्व नसून जीवन देखील जगता आलं पाहिजे गावातील मित्रांबरोबर आज पोहण्यासाठी आलेलो आहे तर नमस्कार मित्रांनो मी विलास वाकचौरे आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे गाव आणि गावाकडचं असणार शेततळं नव्हे तर गावचं मोठं तळं जे की त्या ठिकाणाहून पाणी संपूर्ण सुपे आणि सुपे परगण्यातील अनेक गावांना खरं तर या ठिकाणाहून जात असतं जानायशीर साईचं पाणी म्हणजे खडकवासला धरण या धरणावरनं आलेलं पाणी हे आपल्याला प्रत्यक्षात पाहायला भेटत आहे आणि गणपतीमध्ये भरपूर असा पाऊस झाला होता प्रचंड असं या ठिकाणचं माझ्या गावातलं असणारं जे तलाव आहे तो तलाव पूर्ण पाण्याने भरलेला आहे आता तुम्हाला ते पलीकडलं जे टोक दिसतंय ना ते पूर्ण करून आपल्याला खरं तर अनेक दिवसांची इच्छा आहे म्हणण्यापेक्षा गेल्या अनेक दिवसांपासून या पाण्यामध्ये पोहत आलेलो आहे अनेक मुलांना शिकवलेलं आहे आणि दुसरी खरं तर मनापासून एक काळजाला लागणारी गोष्ट म्हणजे ह्या तळामध्ये या तलावामध्ये एक मुलगा त्याचं खरं तर आम्ही त्यांना लाडाने खंड्या म्हणत होतो आध्यात्मिक मार्गानं म्हणजे की वारकरी संप्रदायामध्ये असणारा तो खंड्या काही सुट्टीसाठी आला होता आणि माझ्या घराच्या शेजारचा म्हणजे खरं तर तो माझा पाहुणाच आहे अनेक मला मुलं बोलली घरातील माझे छोटे भाऊ होते की भाऊ आपल्याला पोवाय जायचं आहे तळ्यामध्ये तर मी त्यांना सांगितलं यार टी व्हीला चांगला पिक्चर लागलेला आहे आपण बघूया तो गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा असा तो पिक्चर टी व्हीला चालू होता आणि मी बोललो मी येत नाही असं त्यांना सांगितलं आणि मी घरी येऊन खरं तर झोपलो झोपल्यानंतर काही वेळानंतर एक मुलगा म्हणजे मंगेश क्षीरसागर हा माझ्याकडे आल्यामध्ये बोलला की पटक्यात चल गाडीवरती बस मी म्हटलं अरे झालं आहे काय नाही म्हटलं तू गाडीवरती बस मी तुला गाडीवरती सांगतो मी टी व्ही बघत होतो टी व्ही बंदही केला नाही गाडीवरती मित्राच्या बसलो आणि या शेततळ्यावरती म्हणजे ह्या तळ्यावरती आहोत या तळ्यावरती येत असताना त्याने मला वाटेत सांगितलं अरे खंड्या पाण्यामध्ये बुडलाय मित्रांनो खोटं वाटण तुम्हाला कपड्यासकट उडी मारली या तळ्यामध्ये अनेक वेळेस त्याला काढायचा प्रयत्न केला शोधायचा प्रयत्न केला एक्झॅक्ट लोकेशन माहिती नव्हतं त्याच्याबरोबर जे काही घरातील मुलं होती त्यांना विचारलं अरे नक्की कुठं बुडलेलं आहे तर त्यांनी सांगितलं समोर पाण्यामध्ये आमच्या देखता बुडत होता पण आम्हाला देखील चांगलं पोहता येत नव्हतं म्हणून आम्हाला त्याला काढता आलं नाही हे जागा दिसते ना हे पाठीमागची या ठिकाणी टँकर पाण्याची भरत होत आहे पण ह्या मुलांना आवाज देऊनसुद्धा किंवा त्यांच्यापर्यंत तो आवाज जात नव्हता अनेक लोक म्हणजे जवळपास 2-3 टँकर त्या ठिकाणी लागलेले होते पाणी भरायचं चालू होतं ड्रायव्हर आणि त्यांच्याबरोबर असणारे किन्नर देखील त्या ठिकाणी उभं होते आणि तो मुलं ह्या कोपऱ्यापासून आणि तो मुलगा त्या समोरमध्ये बुडला होता मग शेवटी शोधत शोधत अनेक मित्र आले नंतर पोलीस आले पण मी सांगत होतो सगळ्यांना की खालनं चालत जायचं कदाचित तो पायाला धडकल आणि तसंच सेम झालं खाली गेलो आणि खाली जात असताना मी चालत असताना माझ्या पायाला तो धडकला माझा मित्र आहे लकडे तर त्यांनी खाली जाऊन त्याला काढला पायाला मी खाली वर आलो हाय म्हणलं तो मित्र खाली गेला त्याने वर धरला नंतर आम्ही त्याला वरती खरं तर घेऊन आलो मला आजही त्याचा चेहरा आठवतो मित्रांनो ह्या पाण्यापाशी आल्यानंतर कायम त्याचा मला चेहरा आठवतो त्याने खाल्लेला वरण फात अक्षरशः पोटामधून तोंडावाटे बाहेर आला होता हा चेहरा सदैव माझ्या डोळ्यापाशी राहतो मी पाण्यापाशी आल्यानंतर मला त्याचा चेहरा आठवतो मी त्याला काढताना किंवा पोहायला जाण्या अगोदरचा चेहरा आठवतो मी नका जाऊ म्हणत होतो तर मित्रांनो मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं जर तुम्हाला पोहा येत नसेल ना तर अशा ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी जाऊ नका अनेक वेळेस अनेक प्रसंग आपण जवळून पाहिलेले आहेत की पोहता न येणाऱ्या मुलांना या अशासारख्या पाण्यामध्ये ते नाईला जाणं मला जमतं आहे किंवा शेजारच्याला जमतं आहे म्हणून तो दुसरा मुलगा उडी मारायचा प्रयत्न करतो आणि दुर्दैवानं त्याचा अंत होतो असं आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटलेलं आहे आता ते लास्ट जे टोक दिसतंय ना ते टोक मी पूर्ण करण्यासाठी निघालेलो आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पाहायला तर भेटणार आहे बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय हर हर महादेव तर मित्रांनो
संपूर्ण व्हिडिओ पहा, 3:41 आपण स्क्रीनवरती पाहताय ना, टाईम देखील तुम्हाला पाहायला भेटत असेल. 3:39 आपण या पाण्यामध्ये आता उडी मारतोय. तर टोकापर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागणार आहे मला पण देखील माहिती नाही आहे, पण हे तळ मी अनेक वेळा पूर्ण केलेलं, त्यामुळं मनामध्ये कुठेही भीती नाही आहे किंवा मनामध्ये कुठलाही तीळ मात्र संदेह नाही आहे की आपण त्या ठिकाणी जाणार नाही आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. मी आणि माझा मित्र खरं तर आम्ही दोघे हे तळ पूर्ण करण्यासाठी निघालेलो आहे. संपूर्ण रेकॉर्ड करणार आहे. माग जर विकास पाहिला ना तुम्ही, तो बघा विकास, त्याला म्हणले येतो का तो म्हणला नाही मी थांबतो. लांब नको थोडा, लांब नको. आपल्याला पाठीमाग जायचं आहे, तो आपला किनारा असणार आहे. का रे चल ना, दम लागतोय मग नाही येत का? नाही येत. दम लागत असेल तर नको येऊ, अजून लय लांब भेटते. काय करतो? बऱ्यापैकी आपण आलेलो आहे. चल लागलेला आहे, आता थकू नको, थोडंच राहिलंय. मित्राला जाम दम लागलाय, त्याला शेवटी सांगत सांगत घेऊन आलो. चल चल थोड राहिले. दम नाही लागला, दम लागलाय. हळू पाहू, श्वास एकसारखा घ्या हळूहळू. गाई नको करू पावताना अजिबात. विकास गाडी घेऊन या, गाडी. मित्र त्याच ठिकाणी उभा आहे, त्याला गाडी आणायला लावलेली. चल तू मित्रांनो, तुम्ही पोहत असाल, तुमच्या बरोबर एखादा मित्र असेल, तुम्हाला दम लागलाय आणि त्याला दम लागलाय, अशा वेळेस त्याला तुम्ही आधार द्या. चल चल चल, तू सांगा काय होत ना, भिवू नको, शांत पाहू. जातोय तू, चल भिवू नको. मित्रांनो पाऊस पण यायला सुरुवात झालेली आहे, थोडं राहिले रे. काय नाही होती, अखेर मित्रांनो झालं पूर्ण. आजच सुप्या ठिकाणचं तळ, पाऊस येतोय हे बघू शकता तुम्ही, पावसाचे ठिपके ह्या
तळ्यामध्ये पडताय, जाम दम लागलेला आहे. घ्यायचं नाही दम पहिल्यांदा, श्वास सोड तोंडाने, तोंडाने घ्यायला चालू कर. आपला मित्र, मित्रांनो टाईम जवळपास 14 मिनिट, जवळपास 14 ते 15 मिनटामध्ये ते लांब दिसत आहे ना, तिथून आम्ही आलो आहे. पाऊस देखील पडतो आहे अशा पावसाच्या रिमझिमीमध्ये. हे तलाव आम्ही पूर्ण केलं आहे, आज पहिल्यांदाच केलंय ना. हो आज पहिल्यांदाच ह्यानी तलाव पूर्ण वाटले. बघा एक जिद्द होती त्याची की आजचं सुपे या ठिकाणचं असणारं तलाव पाहून पूर्ण करायचं आहे. पण हे पोहत असताना देखील पावसामध्ये पूर्ण करतोय, कुठेही ऊन नाही आहे, काय नाही आहे. आणि जवळपास आता 4:49 सॉरी 3:39 आपण पोहण्यासाठी सुरुवात केली होती. आणि आत्ता जवळपास 3:54 झालेली आहेत, म्हणजे 15 मिनटामध्ये आपण हा तलाव पूर्ण केलेला आहे. आणि त्यामध्ये शूट करत पोहत येणं एक वेगळंच आपल्यासमोर आव्हान होतं. आपण ह्या तळ्यामध्ये आता पूर्ण केलो आहे. तोपर्यंत आपला मित्र विकास माकर तो गाडी घेऊन येतो आहे. गाडी आपल्या त्या टोकाला आहे, त्यालाच आपण गाडी घेऊन बोलवलं. त्याच ठिकाणी आपले कपडे देखील आहेत. तोपर्यंत उसर आपल्याला अशाच पाण्यामध्ये आणि पावसामध्ये बसायला लागणार आहे. काय वाटलं तुला सुरुवातीला? सुरुवातीला चांगलं वाटलं, नंतर काय होत गेलं? खूप दम लागला. खूप दम लागत गेला. नंतर काय वाटलं तुला, यावं की परत रिटर्न जावं? हो मला ह्याने मदत केली. नाही तर मित्रांनो हा मध्येच बोलत होता, मला दम लागलाय मी जातो आता. पण मित्रांनो तुम्ही खरं सांगा, जो मध्ये आलेला पोरगा मध्ये जाताना देखील पलीकडे जाईल का नाही ह्याचा विश्वास नव्हता माझा त्याच्यावरती. कारण मी पुढं जाणार, तो मागं जाणार, मध्येच त्याला दम लागला. तर त्याला बोललो चल आपण असंही आता मध्यापेक्षा जास्त पुढं आलेलो आहे, मग रिटर्न जाण्यात जेवढा वेळ जाणार आहे तेवढंच पुढं जाण्यात काय हरकत आहे. शेवटी त्याला सांगत सांगत आत पुढे घेऊन आलेलो आहे. आज खूप दिवसामध्ये म्हणजे ज्यावेळेस मी पाण्याच्या ठिकाणी, नदीच्या ठिकाणी किंवा समुद्राच्या ठिकाणी जात असतो त्यावेळेस हाच आपल्याला आत्मविश्वास पुढे घेऊन जात असतो. खरं तर आत्मविश्वास एवढा कामाचा नसतो असं देखील मी ऐकलेलं आहे. पण तुमचं जर नेहमी प्रॅक्टिस असेल तर प्रॅक्टिसच्या जोरावरती तुम्ही सर्व काही गोष्टी करू शकता. नेहमी जुने काही पुस्तकं वाचत असताना त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की युद्धाच्या अगोदर ते ज्यावेळेस तुम्ही घाम गाळताल, युद्धाच्या अगोदर तुम्ही जेवढा घाम गाळताल तेवढाच घाम युद्धाच्या वेळेस तुम्हाला रक्त सांडायला लागत नाही आहे असंच काहीचं. त्यामुळं प्रॅक्टिस तुम्ही जेवढी करताल कुठल्याही क्षेत्रामध्ये, म्हणजे की पेपर येतात आणि त्याच दिवशी अभ्यास नाही करत आपण, अगोदर अभ्यास केला तर परीक्षेला पेपर सोपं जातो असं देखील म्हटलं जातं. मग असंच ह्या ठिकाणी प्रॅक्टिस तुम्ही जेवढं पाण्यावरती असताल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये, तर ते काळ तो वेळ कधी सांगून येत नाही. मग अशा टायमाला तो आल्याला वेळ वेळ दिवस कसल ते त्यावेळेस केलेली आपण प्रॅक्टिस कामाला येत असते. आता मग पाण्याच्या खाली जाऊन चला. आता विकास यायला अख्खा राऊंड वेडा मारायचा आहे त्या विकासला, आणि असंच मग इथपर्यंत यायचं आहे. गाडीचा अवस्था येतोय. मित्रांनो विकास गाडी घेऊन आलेलं आहे, कपडे देखील त्याने आणलेले आहेत. चला त्याच्यापाशीच आपण पहिले आता कपडे बदलू, जाम थंडी वाजायला लागलेली. तर मित्रांनो एकंदरीत आजचा पाहुणं या ठिकाणी खरं तर झालं म्हणावं लागेल. चला पाऊस पण यायला लागलेला आहे. अशा पावसामधलं हे पाहुणं आजच्यासाठी खरं वेगळंच होतं म्हणावं लागेल. पण हे प्रॅक्टिस कशासाठी करतोय खरं, आपल्याला थोड्याच दिवसांमध्ये कन्याकुमारीला जायचं आहे, तर त्या ठिकाणी असणारा समुद्र, त्या ठिकाणचा असणारा पाऊस हा तिथे गेल्यानंतर आपल्याला सूट झाला पाहिजे. म्हणून ह्या अगोदरचीच प्रॅक्टिस आहे, पावसामध्ये पाण्यामध्ये पोहणं किंवा तिथल्या वातावरणामध्ये मॅच होणं हा आपल्याला प्रवासामधला एक वेगळा भाग आहे. आपले धन्नू
पलीकडे तर त्याने आपल्या त्या ठिकाणी कपडे आहेत, त्या ठिकाणी आता आपल्याला कपडे घालूया. नक्कीच मित्रांनो, हा आपल्याला ब्लॉग कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझ्यासाठी नव्हे तर या भाल्यासाठी जरी तुम्हाला कमेंट्स करता आल्या तर कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब आपल्या यूट्यूब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईबच्या समोर एक बेल बटन दिसतं आहे ते बेल बटन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकता आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पडतील. या ठिकाणी आपली धुन्नू आहे, तर आपल्याला धुन्नूपाशी त्यांनी टागोलन कपडे आणलेले आहेत. भल्या काय केलं पाहिजे आपल्या व्हिडिओला, व्हिडिओला काय केलं पाहिजे, हां काय केलं पाहिजे, सबस्क्राईब, काय सबस्क्राईब, सबस्क्राईब केलं पाहिजे, लाईक केलं पाहिजे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा, आणि सबस्क्राईबच्या समोर बेल बटन दिसत आहे ते देखील दाबा, व्हिडिओ टाकतात त्यांनी त्याचे नोटिफिकेशन पडतील. चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपला मित्र आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे येणाऱ्या काळामधील, कारण ह्याला देखील आपण लांब घेऊन चाललेलो आहे. येशील ना, घरचे सोडतील का, हां त्याने काय काय आणलं बघितलं का गोरा होण्यासाठी, हो का, एक दोन लावायलाच वेळ भेटला नाही कारण एवढं अंतर पोहून आलं आहे. पण त्याला सांगतोय मी कुठं गेला तरी त्याचा कलर असाच राहणार आहे, पण तो नाही म्हणला मी तुला दाखवतो गोरा होऊन. शेवटी माझा पण चेहरा थोडा काळाच आहे तसा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांग का करून काळा आहे का गोरा आहे. चला भेटूय मित्रांनो, जय हिंद.